जिल्हा पंचायत तशाच मुकावेला विधानसभा वेंचणुके खातीर मतभेद विसरून कामाक लागात अशें सुचोवणी काँग्रेसीचो गोय प्रभारी माणिकराव ठाकरेन काँग्रेस कार्यकर्त्यांक तशेंच फुडाऱ्यांक दिली। तशेंच पक्षाचें नांव बदनाम करपाचें कारवाय जातली अशी शिटकावणी तांणी दिली। काँग्रेसीच्या कार्यकारी समितीचे बसके उपरांत तांणी पत्रकारां कडेन संवाद साधलो। 40 मतदारसंघात काँग्रेस पक्ष संघटना मजबूत करपाचे दिश्टीनूय कांय म्हत्वाचे निर्णय घेतले। कॅश फॉर जॉब प्रकरणात सरकाराड आवाज काडपाचेरूय काँग्रेस कार्यकारी समितीचे बसकेत एकमत झाले। कमिटी अत्यंत चांगल्या पद्धतीने सगळ्यांचं ऐकून घेऊन पुढल्या दृष्टिकोनातून जो कार्यक्रम दिलेला आहे तो संघटनात्मक ही पुढच्या या डिसेंबर एंडिंग पर्यंत प्रदेश काँग्रेस कमिटी ही कंप्लीट केल्या जाईल आणि जानेवारी एंडिंग पर्यंत सर्व ब्लॉक काँग्रेस कमिटी, डिस्ट्रिक्ट काँग्रेस कमिटी संघटनात्मक पूर्ण त्या ठिकाणी त्यांची सदस्य संख्या जी आहे पूर्ण केल्या जातील, कमिटी पूर्ण केल्या जाईल आणि त्यानंतर आम्ही जिल्हा परिषदेच्या ज्या डिसेंबर महिन्यामध्ये निवडणुका आहेत आणि त्यानंतर विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या जिल्हा परिषदेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला सर्वांना कामाला लागावं, कामाला सुरुवात करावी अशा प्रकारच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या आहेत। एकूणच संघटन मजबूत करणे आजच्या बैठकीमध्ये संघटनेमधल्या ज्या जागा रिक्त असतील किंवा पूर्ण संघटनात्मक तालुका, जिल्हा आणि प्रदेश स्तरावर पूर्ण त्या ठिकाणी जागा भरल्या गेल्या नसतील त्या सर्व जागा तात्काळ भरण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही सूचना केलेल्या आहेत। काँग्रेस म्हणून जो कार्यकर्ता आहे किंवा जे पदाधिकारी आहेत तो अशा प्रकारच्या मीटिंग मधून जाऊन बाहेर काही असे सांगणार नाही। जे काही सांगायचं असेल ते प्रदेश अध्यक्ष आहेत, आम्ही या ठिकाणी दिल्लीवर त्या प्रभारी म्हणून आहोत, आमच्याकडे त्या संदर्भामध्ये सांगायला पाहिजे। पण अशा प्रकारचं कोणी प्रेसमध्ये जाऊन कोणाचं चुकीचं जर रिपोर्टिंग बाहेर जाऊन करत असेल त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाई करू, हे सुद्धा स्पष्टपणे सर्वांना आजच्या मीटिंगमध्ये मी सूचना दिलेल्या आहेत। बाणावले मतदारसंघात काँग्रेसीचो उमेदवार दवरपाविशीं केल्ल्या स्टेटमेंटावेल्यान काँग्रेस फुडारी अंजली निंबाळकरान यू टर्न घेतलो। मिडियान वेगळेच दाखयल्ल्याचो दावोय तिने केलो। तुम्ही मिसकोट झालं ते काय स्टेटमेंट हे केलेलं आहे। मी स्ट्रिक्टली आता इन्चार्ज सरांनी जे सांगितलं प्रोसिजर कशी असते, काय करतायत ते व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जाऊन मी सगळ्यांना हेच सांगतेय की आपण ऑर्गनायझेशन स्ट्रेंथनिंगसाठी मी इथे ग्रासरूट लेवलला कोण वर्कर्स आहेत त्यांचं अभिप्राय काय काय आहे, पार्टी कशी बांधली पाहिजे आणि कोण कमिटीमध्ये घेतलं पाहिजे त्याच्यासाठी चर्चा केलेली आहे। पण निश्चितच तुमचं स्पेसिफिकली तुम्ही बेनोलिम विचारताय तर तुमची इच्छा काय आहे ती मी इन्चार्ज पर्यंत सांगून डिस्कशन करून पार्टी इथली जी डिसाइड करेल त्याच्यावरती हायकमांडला सांगण्यात येईल अँड द डिसिजन विल बी टेकन ॲट द हायकमांड लेवल। बट आय टोल्ड द पीपल आय एम विथ यू। तुमचे जे व्ह्यूज आहेत इट इज माय पर्सनल व्ह्यू की तुमचा जो पेन आहे की तुम्हाला इथे काँग्रेसचाच कॅन्डिडेट पाहिजे ते निश्चितच मी काँग्रेसच्या इन्चार्ज पर्यंत म्हणजे माणिकराव ठाकरे आहेत त्यांच्यापर्यंत आणि नंतर ते लोक डिसाइड करून काय रिपोर्ट आहेत ते हायकमांडला पाठवून त्यांचा डिसिजन काय घेतील त्याच्यावर हे झालं। I don't know how you people caught it and how you people are showing it in the media. काँग्रेस आमदाराचो तो व्हिडिओ भाजपा फुडाऱ्यांनीच व्हायरल केल्ल्याचो दावो काँग्रेसीचो गोय प्रभारी माणिकराव ठाकरेन केलो। भाजपाक वयर आयिल्ले कांय विशय चेपपाचे आसात देखून तांचे फुडारी काँग्रेस फुडाऱ्यांचेर नाकाजाल्ले आरोप करीत सुटल्यात अशें तांचे म्हणणे। वीडियो वायरल हो रहा है कौन का? बीजेपी ना, बीजेपी की डिमांड है ना। तो आप कह रहे हैं कि बीजेपी ने वायरल किया? बिल्कुल बिल्कुल बीजेपी ने वायरल किया। बीजेपी ही सब कुछ कर रही है कांग्रेस के खिलाफ, कार्यकर्ताओं के और नेताओं के खिलाफ। वो वीडियो भी बीजेपी ने बनाया। उसी तरीके से बात हो रही ना। आज जिस तरीके से जिस मुद्दे को कोई नहीं होते हुए जो उठा रही है और वो पुलिस इंक्वायरी करेगी ना, कंप्लेंट दी हुई है। बनाने की जरूरत क्या है सर? एवढा मोठा उन्होंने कंप्लेंट करने के बाद पुलिस उनकी गवर्नमेंट है, इंक्वायरी होगी उसकी, बरोबर।
लेकिन उसके पहले पॉलिटिकल मुद्दा बनाने की जो बीजेपी कोशिश कर रही है वो जानबूझकर कोशिश कर रही है, इस तरीके से जान एलिगेशन लगा के कांग्रेस को नुकसान पहुंचाने की उनकी कोशिश है। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।